तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण एक मटनची रेसिपी बघणार आहोत आणि ही सगळ्यांनाच आवडते, कोल्हापुरी सुकं मटण। तर हे कसं करायचं, त्यासाठी काय साहित्य लागतं आपण बघूया। 1 किलो मटण, 1 इंच आलं, 15 ते 20 लसणीच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर आणि 4-5 पुदिन्याची पानं असं एकत्र वाटून हिरवं वाटण करून घेतलंय। एक छोटा कांदा तेलावर परतायचा आणि 4 चमचे खोबरं वाटून बारीक करायचे। 4 मोठे कांदे घेतलेत बारीक चिरून, अर्धी वाटी दही, 1 लिंबाचा रस घेतलाय, 2 चमचे काश्मीरी तिखट आहे, 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे 3 चमचे मोठे कांदा लसूण मसाला आहे। हा तुम्हाला बाजारात पण मिळतो। चवीनुसार मीठ, साधारण अर्धी वाटी तेल। चला तर आता कृतीकडे जाऊया। सगळ्यात आधी आपण मटण मॅरिनेट करून घेऊया। आता मटणाला ना मी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून घेतली आहे, 1 चमचा आपला कोल्हापुरी चटणी आहे, कोल्हापुरी मसाला कांदा लसूण तो घालून घेतला आहे, 1 चमचा हळद, थोडंसं मीठ मी आता घालून घेणार आहे, 2 मोठे चमचे भरून आपलं हिरवं वाटण घालून घेणार आहे, 1 लिंबाचा रस आणि आपलं अर्धी वाटी दही। आता आपण हा सगळा मसाला ना चांगला हाताने मिक्स करून घ्यायचा आहे। प्रत्येक मटणाच्या पीसला मसाला लावला पाहिजे। आपलं आता मॅरिनेट करून झालं आहे। तुम्हाला जर घाई असेल तर अर्धा तास ठेवलं तरी चालतं, पण जास्तीत जास्त 1 ते 1.5 तास ठेवायचं। 1 तास झाला आहे, आपलं मटण चांगलं मॅरिनेट झालं आहे। आता आपण एकदम झटपट करणार आहोत, म्हणून मी याची पूर्ण फोडणी आहे ना कोल्हापुरी मटणाची ती मी कुकरलाच देणार आहे। जर तुम्हाला खूप वेळ असेल तर तुम्ही असंच कढईत शिजवू शकता, पण आपण फटाफट करतोय म्हणून आपण आता पुढच्या कृतीकडे जाऊया। इथे मी कुकर गरम करत ठेवलं आहे। आता ह्याच्यात मी आपलं सगळं तेल घालून घेते। आपलं तेल चांगलं गरम झालं आहे। आता मी ह्याच्यात आपले कांदे बारीक चिरलेले घालून घेते सगळे आणि चांगले गोल्डन होईपर्यंत परतवून घेणार आहे। कांदा थोडा परतला गेला ना की ह्याच्यात आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालणार आहोत आणि जरा आता कांदा गोल्डन होईपर्यंत परतवून घेऊया। आपला कांदा चांगला परतून झाला। आता मी ह्याच्यात आपली कोल्हापूर चटणी टाकली आहे आणि आपलं काश्मीरी तिखट आणि आता हे दोन्ही मसाले ना मी तेल सुटेपर्यंत चांगले परतवून घेणार आहे। तेल छान सुटले। आता मी ह्याच्यात मॅरिनेट केलेलं आपलं सगळं मटण थोडं थोडं घालून घेणार आहे। हे ना चांगलं परतवून घ्यायचं आहे। हे परतवल्यामुळे मटणाचा जो वास असतो ना तो सगळा निघून जातो। तर हे 7 ते 8 मिनिट आपल्याला परतवायचं आहे आणि फ्लेम हायच ठेवायचे परतताना मटण। आता आपलं मटण ना मी छान परतवून घेतले। आता मी ह्याच्यात ना आपला अर्धा चमचा गरम मसाला घालून घेणार आहे। आता मी हे छान मिक्स करून घेणार आहे आणि ह्याच्यात ना मी आता अर्धी वाटी गरम पाणी घालून घेणार आहे। अर्धीच वाटी घालायची, जास्त नाही घालायचं। आता मी कुकर लावून ह्याच्या 5 शिट्ट्या काढून घेणार आहे, म्हणजे मटण शिजवून घेणार आहे। त्या झाल्या आहेत, आपलं मटण चांगलं शिजलं आहे। आता ह्याच्यात मी जे कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं ना ते ह्याच्यात घालून घेणार आहे आणि चांगलं मिक्स करून ना मटणाला 2 शिट्ट्या करून घेणार आहे। प्रकारे आपलं सुक्कं मटण रेडी झालं आहे। आता ह्याच्यात आपण मीठ नव्हतं घातलं, पूर्ण मीठ घालून घेऊया आणि आता आपण हे सर्व करून घेऊया। प्रकारे आपलं सुक्कं मटण तयार झालं आहे। तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसं झालं आहे ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि रियाज किचन बघत राहा।